राम राम समान प्रभो नाही कयो सुंदर सुजान कृपाने अनाथ पर कदप्रेत जो यत्पूर्वं प्रभुनाकृतं सुकविनां श्रीशम्भुनां दुर्गमम् श्रीमद्रामपदाब्जभक्तिमनिशं प्राप्तयतु रामायणं मत्वा तदरघुनाथनामनिरतं स्वान्तस्तमशान्तये भाषाबद्धमिदं चकार तुलसी दासस्तथा मानसं पुण्यं पापहरं सदाशिवकरं विज्ञानभक्तिप्रदं मायामोहमलापहं सुविमलं प्रेमामृतपूरं शुभं श्रीमद्रामचरित्रमानसमिदं भक्त्या भगावन्ति ये ते संसारपतङ्गघोरकिरणै हृदयन्ति नो मानवः इति श्रीमद्रामचरितमानसे सकलकलिकलुषविध्वंसने विमलवैराग्यसम्पादनोनां सप्तमसोपान उत्तरकांड समाप्त. मंडळी, रामकथा समापनाकडे येते आहे. माझ्या मनामध्ये खरं तर 5:30 वाजेपर्यंत रामकथा थांबवण्याचा मानस होता, पण रामकथेला मी घेऊन जात नाही, रामकथा मला घेऊन जाते. काल सुद्धा रामकथा इथपर्यंत घेऊन जावी असं वाटलं होतं, पण मेघराजाला वाटलं त्या रामकथेला भेट द्यावी, त्रास देऊ नये, पण त्या आनंदात आपणही थोडस सहभागी व्हावं. तो आला आणि जिथपर्यंत जायचंय त्याच्या अगोदरच 25 मिनिटं थांबवावं लागलं. रामकथा मी नाही घेऊन जात, रामकथा मला घेऊन जाते. कुठपर्यंत जायचं माझ्या हातात नसतं, राम ठरवतात हा ग्रंथ कुठपर्यंत न्यायचा. 5:30 वाजता थांबायचं असं मनात आलेलं असलं तरी सुद्धा थोडासा 5-10 मिनिटांचा वेळ मी जास्त घेतला असेल, मला क्षमा करा. आपण खूप अंतःकरणापासून श्रवण केलं, तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. जेवढे म्हणावेत तेवढे कमी आहेत. आजही या व्यासपीठावरून खाली उतरताना मला सुद्धा वाईट वाटेल. छान श्रोते होतात आपण, सतत कार्यक्रम असतात. आता लगेच कार्यक्रम आहे, मानवतची लोक गोरोबा काकांच्या दारात येत आहेत. तिथं गोरोबा काकांचं चरित्र सांगायचंय. माझ्यासाठी त्यांनी कीर्तनं रद्द केली. रात्रीची कथा, दुपारचा वेळ प्रवचन मालेसाठी दिलेला होता, तर त्यांनी कीर्तनं रद्द करून कथा असा विषय आला. तुम्ही खूप छान ऐकलात, तुम्हाला धन्यवाद जेवढे द्यावे तेवढे कमी आहेत. काही मंडळींना वाटेल हा माणूस पहिल्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत श्री क्षेत्र तीर सारखं गोरोबा काका असं म्हणतो. त्याला कारण आहे मंडळी. माझ्या आयुष्यातून गोरोबा काकांचं नाव जर बाजूला काढलं तर शिल्लक राहतं शून्य, काहीही उरत नाही. माझ्यात जेवढं आहे तेवढं गोरोबा काकांच्यामुळं. कुठे आळंदीला गेलो नाही, कुठं पंढरपुरात चातुर्मास केलो नाही. जेवढं मिळालं तेवढं गोरोबा काकांच्या दारात. प्रेमानं ऐकलात म्हणून सांगतो, जन्मल्यावर 5व्या दिवशी गोरोबा काकांच्या समाधीला स्पर्श करून 5 दिवसांचा असताना माझ्या गळ्यात माळ घातली होती म्हणे गोरोबा काकांच्या समाधीची. त्याच दिवशी निवड झाली होती की काय कुणास ठाऊक. रामायण माझ्या आयुष्यात किती लवकर आलं. मायबाप माझा जन्म झाल्यावर योग्य दिवशी त्यांचं काम सुरू झालं असेल आणि असं सांगतात की मला माझी आत्या सांभाळायची. आणि आत्याचा नियम होता की गोरोबा काकांच्या दारातल्या चातुर्मासात भावार्थ रामायणाला ती रोज जाणार, एकही दिवस चुकवायची नाही. आता जायचं कसं? घरची कौतुकाने सांगतात की तुलाच घेऊन जात होती,
आणि 5.5 महिन्याचा होतास तेव्हा तुला गोरोबा काकांच्या दारात नेलं गेलं होतं. घरी एखाद्या वेळेला रडलास, पण गोरोबा काकांच्या दारात 4-4.5 तास भावार्थ रामायण चालायचं. ते 4-5 तास तू फार शांत असायचास. 5.5 महिन्याचा होतो तेव्हापासून रामकथा कानावरती पडली आहे. आणि रामकथा सांगणारा जो व्यक्ती तो आज संत आहे. मेंढा नावाचं गाव, अण्णा महाराजांचं मंदिर आहे तिथं. प्रति गोरोबा काका तिथं करून ठेवलंय. अखंड विनाय त्यांचा पालखी सोहळा आहे. रामायण त्यांच्या मुखातून कानात पडलं, अनुग्रहित केल्यासारखं होतं. माणूसच्या प्रेमात मी मुरारी बापूंमुळे पडलो. पण रामकथा 5.5 महिन्याचा असताना माझ्या कानावरती आलेली. हे देवभोळेपणानं करायलेलो नाहीये मी, देवभोळेपणानं करायलेलो नाही. आत्मस्तुतीचा दोष लागतो तरी सांगतो. 2 वेळा मेरिट आहे. नांदेड विद्यापीठात 2रा होतो, पुणे विद्यापीठात 5वा. वर्ग 2 अधिकारी म्हणून 12-1 वर्ष मी नोकरी केली आहे. आणि त्याच्यानंतर हे सुटलं काय, गोरोबा काकांनी ओढून बाहेर काढलं आणि सांगितलं हेच करायचंय तुला. मी पहिल्या दिवशी विनोदानं म्हणालो, घरातल्या लोकांना सुद्धा वाटायचं पोरग अवघड आहे याचं, पण आनंद मिळतो आहे. त्या आनंदात मी चाललो आहे. चालण्याचं एक समाधान वेगळं आहे. हा माझा व्यवहार नाही, हा माझा आनंद आहे. कोणत्याही गावाला जाताना माझी बिदागी इतकी आजवर कधी म्हटलो नाही, कधीच नाही. आणि ईश्वरानं तशी बुद्धी देऊ नये की म्हणण्याची. त्यानं खूप दिलं, देतो तसाच देतो. तुम्ही दक्षिणा देताना काल 25-30 लोकांना मी माघारी पाठवलं. नको, राहू द्या, मला देण्यासाठी काही नाही. दक्षिणेची सवय नाही मला असं घेण्याची, मी लावूच दिली नाही. आणि मरेपर्यंत लागू नाही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. तुम्ही काही देता तर प्रसाद म्हणून त्या बदल्यात मी काहीतरी देतोय, काहीतरी देतो. फुकट घ्यायची सवय अजून लागलेली नाही. कथेसाठी म्हणून सांभाळणारा सांभाळतो, पण मी आनंद घेणारा माणूस आहे. मला यामधून आनंद मिळतो. बघा, हा जर तुमचं गाव सोडून जाताना मला सुद्धा वाईट वाटेल. कधी कोणत्या पुढच्या कालावधीत वाशी करून वगैरे जर आलो तर तुमच्या गावाची आठवण होईल. इथं माझी कथा झाली होती, आनंद वाटेल. आपण फार समाधानानं कथा श्रवण केली मंडळी. निमित्त ही 2-4 माणसं असतील. तेरला भेटायला आले होते माने महाराज, गाडवे महाराज, चौधरी बाप्पा वगैरे. त्यांच्या ऋणानुबंधाने इथे येण्याचा योग आला. इथं तुम्हा सगळ्यांचं प्रेम मिळालं, सगळ्यांचं प्रेम मिळालं. ज्यांच्याकडे निवास करत होतो ते नाना सकाळ संध्याकाळ नाहीतर मध्ये सुद्धा यायचे आणि बोलायचे. ते आमचे भीमसेन अण्णा, भीमराव अण्णा सकाळ संध्याकाळ भोजनाचं सगळं बघत होते. चौधरी महाराजांनी हार्मोनियमची साथ खूप छान दिली. एके दिवशी आपल्या मुलीला वाटे लावायला जायचं होतं तर तिथे येऊन सांगून आले की आजचा दिवस नाही बरं का, मला क्षमा करा. मागच्या 2 दिवसापासून तर श्रोत्यांमधले अनेक माणसं येत आहेत, भेटतायत आणि म्हणतायत कथेचा आम्हाला फार आनंद वाटला बरं का, खूप छान वाटलं. तुमचा आनंद माझा प्रसाद आहे. बघा, तुमचा आनंद माझा प्रसाद आहे. मी आनंद घेतला, मनपूर्वक आनंद घेतला. तो आनंदच माझ्या सोबतीला घेऊन मी जाणार आहे. माझ्याकडून, आमच्या लेकरांकडून काही चुकलं असेल तर मोठ्या मनानं क्षमा करा. इथून बोलताना एखादा शब्द तुमच्या हृदयाला पोचणे दिला असेल तरी क्षमा करा. मी बोलताना पहिल्या दिवशी सांगितलं शेतकरी फवारणी करतो पिकाचं नुकसान करण्यासाठी नाही, वरची कीड जावी म्हणून. तुमच्या आयुष्यात मला काही माहित नाही, तुम्हाला लागू पडलं असलं तेही मला माहित नाही, पण चांगलं व्हावं म्हणून बोललो. जेवढं चांगलं आहे तेवढं गोरोबा काकांचं आहे, माझं काही नाही. गुरुरूपाने ज्यांनी ज्यांनी भरलं त्यांचं आहे, माझं काही नाही. माझ्या बुद्धीचे दोष वगैरे असलं नाही म्हणणार, आहे ते त्यांचं आहे. बोलविता धनी तू आहे,
काय बुद्धीचे दोष म्हणू? त्यानं जे बोलविलं ते बोललो, पण चुकलं असेल, पोचलं असेल तर क्षमा करा. आपण कथेच्या समापनाकडे जाऊया. यानंतर कथा समापनात एक मंत्र एक 3 वेळा म्हणतोय. एवढीशी कोणती त्रुटी राहिली असेल तर ती निघून जाते असं महात्मे सांगतात. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांतिः शांतिः शांतिः. कथा संपन्न होता है. ऐका वीर हनुमान, राम लक्ष्मण जानकी सदा करो कल्याण. आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव सम्भाषणं बाली निग्रहणं समुद्रतरणं लङ्कापुरी दाहनं पश्चात् रावण कुम्भकर्णहननं एतद्धि रामायणं. पवनतनय संकटहरण मंगलमूर्तिरूप राम लखन सीता सहित हृदय बसौ सुरभूप. सियावर रामचंद्र की जय, रघुवीर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, बोलो भाई सब संतन की जय.